नमस्कार. आज मी सुरमई फ्राय बनवणार आहे. इथे मी अर्धा किलो सुरमई घेतलेली आहे, फ्रेश सुरमई. त्यानंतर इथं मस्त मी तिला कोटिंग करून घेतलेलं आहे. मालवणी मसाला आपलं सगळे इंडिग्रेटेड आपले जे आहे ते मस्त कोटिंग केले आहे. त्यानंतर एका साईडला आपण तेल गरम करत ठेवलेले आहे. मस्त तेल गरम झाल्यावर त्याच्यामध्ये रवामध्ये कोटिंग केल्यावर सुरमईचे एक एक छोटे छोटे पीस त्याच्यामध्ये टाकणार. ते मस्त फ्राय झाले का एका साईडने पण परतून घेतो त्याला एका साईडने. कसं नाही 2 मिनिटापर्यंत मस्त परतवायचे आणि मग सगळे एक एक करून असे सगळे दुसऱ्या साईडने परतवायचे. तिकडनं पण मस्त सॅलो फ्राय झाल्यानंतर आपण ते एक एक असे बाजूने काढून घेऊया. चला मी ताटामध्ये काढून घेतलं. त्याच्यानंतर आपण त्याला गार्निश करायला घेऊ. टोमॅटो, लिंबू आणि एक कांदा आणि कोथिंबीर असं करून आपण त्याला मस्त अशी गार्निशिंग केलं. मस्त कांद्याचे काप, लिंबू आणि टोमॅटो हे आपण असंच पण खाऊ शकतो ॲज अ स्टार्टर म्हणून, किंवा आपण भात आणि डाळ ह्याच्यासोबत पण मस्त लागतं.